पुरंदर तालुक्यातील वनपुरी येथून वनपुरी येथे बैलगाडा शर्यत भरवल्या प्रकरणी तसेच गर्दी करून कोरोनाचा आजार पसरवल्या प्रकरणी सासवड पोलिसांनी कारवाई केली असून सासवड पोलिसांनी या प्रकरणी 4 जणांवर प्राण्यांना निर्दयपणे वागवल्याबाबत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुरंदर तालुक्यातील वनपुरी येथे कुंभार वळण या गावाच्या सीमेवर वनपुरी गावाच्या हद्दीमध्ये गट नंबर 250 मध्ये मच्छिंद्र जगताप राहणार ताथेवाडी सुनील तान्हाजी कुंभारकर राहणार वनपुरी चंद्रकांत प्रकाश शिंदे राहणार ताथेवाडी तर शुभम राजेंद्र जगताप राहणार तरटेमळा सासवाडी यांनी विनापरवाना बैलगाड्यांच्या शर्यतीचं आयोजन करून शर्यतीच्या निर्बंधाबाबत आदेशांचे उल्लंघन केलंय. त्याचबरोबर बैलांना शर्यतीसाठी पळवून त्यांना क्रूरतेची वागणूक या ठिकाणी देण्यात आली आहे. या आयोजनामुळे बघ्यांची शेकडोच्या संख्येनं गर्दी जमून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर पाळण्याचे शासनानं दिलेल्या निर्देशांचे उल्लंघन झालेले बघायला मिळाले. याबाबतचे व्हिडिओ सुद्धा पोलिसांना उपलब्ध झालेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून याबाबतची तक्रार पोलीस कर्मचारी राहुल बाळकृष्ण कोल्हे यांनी दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक DS हाके करतात तर पुरंदर तालुक्यातील घडलेली या 15 दिवसातली ही दुसरी घटना आहे. यापूर्वी देखील पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील कर्नलवाडी गावात सुद्धा अशाच प्रकारे बैलगाड्यांची शर्यत भरवण्यात आली होती. यावर सुद्धा पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. न्यायालयाचा बंदी हुकूम असताना सुद्धा अशा प्रकारे बैलगाडा शर्यती भरून सर्रासपणे न्यायालयाचा हुकूम मोडण्याचं काम बैलगाडी स्पर्धा आयोजकांकडून होत असल्याचं चित्र आहे. ताज्या बातम्यांसाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.